नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणसं युट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आलो आहे आपण आपल्या गावामध्ये। तर मी तुम्हाला मग दाखवणार आहे आज वाडा, गुरांचा वाडा दाखवणार आहे मित्रांनो। तर आमच्या वाडीतले आमचे काका आहेत, त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहे। तर ते आपल्याला आपल्या गुरांच्या वाड्याविषयी थोडीफार माहिती देतील, त्यांची गुरं पण दाखवतील। तर तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। तर हे आहेत आमचे काका वाडीतले, तर ते आपल्याला दाखवतील त्यांचे गुरं आणि त्यांनी कसा वाडा बांधलाय, काय काय केलं ते थोडंफार तुम्हाला माहिती देतील। तर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। तर आपण विचारूया आपल्या काकांना। तर काका सांगा, कसं काय वाडा म्हणजे काय? ह्या पहिला काही मांडव घातलेला आहे, हा हा, पेंडा घातलाय त्याच्यावर। ओके, म्हणजे उन्हामध्ये फक्त आपण मांडव घालतो घराच्या समोर अंगणामध्ये? हा, पेंडा घालतो। नंतर आम्ही बैलांसाठी वाढ केले, कावण। कावण ही म्हणजे कशासाठी? तुमचा वाडा तर तिकडे आहे ना? हे आपला काही उन्हाळी 4 महिने, आणि हा तो तिकडे दिसतोय तो आपला वर्षभरासाठी? तो वर्षभरासाठी। हा, म्हणजे पाणी बिनी येऊ नये। हा फक्त तुम्ही टेम्पररी केलाय? टेम्पररी 4 महिन्यासाठी। हा, ते दाखवा जरा आम्हाला काय काय। हा दरवाजा, दरवाजा, कवाडी, कवाडी बोलतात त्याला। आपण तुम्ही मस्त केलं। हे कसलं वापरलंय? ही कसली काठी? कुशेरी म्हणून नाव। कुशेरी म्हणून आहे का? मस्त आहे, काटा आहे, पण कोण जाणार नाही आतमध्ये उघडल्याशिवाय। आणि सलटी, सलटी बरी। हा, तुम्ही बघत असाल मित्रांनो, ही सलटी म्हणजे भिंत केलेली आहे, भिंत। त्याला ही झाडाच्या पानांनी, फांद्यांनी बघा तुम्ही बघू शकता, हे असं सलटी बांधलेली आहेत। हे बघा, हे तुम्ही बघू शकता इकडे। हे आपला बांबूची काठी घेऊन सगळं पानं व्यवस्थित ठेवून हे तुम्ही सलटी बनवल्या। सलटी म्हणजे आपण बोलू शकता भिंत। तर आता पुढे जाऊया, ते आपल्या त्यांच्या गुरांना थोडं दाखवतील आणि आतमध्ये पण काय काय ते पण दाखवतील। चला। ही गव्हाणी केली। तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही बघा, ही गव्हाणी, ह्याला गव्हाणी बोलतात। आणि या गव्हाणीमध्ये गुरांना खाण्यासाठी गवत टाकलंय बघा, आणि पेंडा पण टाकू शकतो। पेंडा म्हणजे हा बघा, मांडवावरती आहे भाताचा जो पेंडा असतो उरलेला, तो हा पेंडा आहे। तर तुम्ही बघू शकता, ही गव्हाणी म्हणजे यांचा डायनिंग रूम। का नाव काय तुमच्या बैलांचं? या बाळ्या, या बाळ्या, बाळ्या। तुम्ही बघू शकता काकांच्या बैलांचं नाव आहे बाळ्या, बाळ्या। आणि या दुसऱ्याचं नाव काय? पांडू, पांडू। अरे नाव मस्त आहेत। कधी ठेवलात? बाळ्यानी पांडू, मस्त आहे। तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, काकांची बैलजोडी बाळू आणि पांड्या, हे त्यांनी वेगळा असा वाडा केला आहे टेम्परवरी। तर उन्हाळ्यामध्ये अशीच आपण गाव साईडला उन्हाळ्यामध्ये असंच आपण वाडा बांधतो साईडला, म्हणजे जेणेकरून त्यांना पण जास्त गरम होऊ नये, त्यासाठी हा असा वेगळा वाडा बांधलेला आहे मित्रांनो। बघा, ही तुम्ही बघत असाल गुराख्याची काठी आहे। बघा, बांबूची काठी आहे, पण ती गुराखी आपले असतात ते वापरतात, हे आपले काका वापरतात ही काठी। मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता कसा प्रकारचा हा वाडा आहे। हा घराच्या बाहेरच बांधलाय, त्यामुळे थोडं एका साईडला घराचा आधार घराच्या भिंतींचा आधार घेतला, आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता ही सलटी बांधली आहेत। सलटी बांधतात ते पण तुम्हाला दाखवलंय कसं। तुम्हाला पण मित्रांनो माहित असेल हे सलटी म्हणजे काय ती। तर बघा, बाळ्या आणि आपला पांड्या। तर मित्रांनो, तुम्ही पण असं तुमच्या गावाला वाडा बांधला असेल तर आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा। तुम्हाला जर तुमच्या गावची आठवण झाली असेल तर सांगा आम्हाला। तर तुम्ही बघत असाल, काका याला काय म्हणतात? कोल। सांग, हा कोल सांग, हा सांग कोल मोठे। तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, ह्याला बोलतात बैलाचं कोल। आणि ह्याला काय बाय माणसं शिंग, काय त्याला शिंग बोलतात मित्रांनो। हे जेवढं मोठं असेल तेवढा बैल पण आपला मजबूत असतो। आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे लाल कलर जे आहे ते आहे व्यसन।
मुरकी मुरकी व्यसन नाही व्यसन हा ही बघा ही जर त्याच्या नाकामध्ये घातली असेल तर त्याला बोलतात व्यसन. तुम्हाला दाखवतात आपले काका ही व्यसन. हे जास्त मस्ती करतात त्यामुळे थोडं त्यांना व्यसन म्हणजे त्यांना थोडं ताब्यामध्ये ठेवण्यामध्ये जर त्यांनी मस्ती जास्त केली तर त्यांना ती व्यसन घातलेली आहे. आणि हे तुम्ही बघत असाल मित्रांनो दावा हे तुम्हाला दिसतंय ज्या गळ्यामध्ये जे बांधलेलं आहे हे दावा आहे. आणि बघत असाल हे गळ्यामध्ये घंटी बांधलेली आहे मित्रांनो घुंगूर बांधलेला आहे त्यांच्या. आणि थोडं डिझाईन साठी मण्यांनी केलेलं घुंगर बांधलेलं ते खाली बघा घुंगरू लावलेलं आहे. ही मुरकी ही लाल कलरची जी आहे ती मुरकी आहे. तर मित्रांनो बघितलं असाल तुम्ही आपला व्हिडिओ आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता वाड्यामध्ये मित्रांनो हे शेण तुम्ही शेण बघत असाल मित्रांनो. आणि तुम्ही बैलांचे जर पाय बघितलेत मित्रांनो तर त्यांना एकदम मजबूत आहेत बघा. त्यांना कधीच तिथे काटा लागत नाही. एकदम असे मजबूत असे पाय असतात खाली. मित्रांनो आपला व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर लाईक करा कमेंट्स करा शेअर करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर काका त्यांना किती वेळा पाणी देता तुम्ही? दिवसातनं काय 5-6 टाइम. आता तुम्ही काका सांगतात त्या बैलांना आपण दिवसातून 5-6 वेळेला पाणी देतो. आणि हे खायला किती वेळ टाकता? खायला 4-5 टाइम. 4-5 टाइम ते खायला टाकतात त्यांना. कारण आता ते मजबूत होण्याचा त्यांचा टाइम आहे. नंतर पावसाळा येईल मग पावसाळ्यात त्यांची कामं चालू होतील शेतीची. तर तेव्हा त्यांना बैलांची शेतीच्या कामामध्ये खूप मदत होते. तर त्यांना आता मजबूत होण्यासाठी चांगलं खाना पाणी द्यायची गरज आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू बाय बाय. चला का बाय बाय.